मी सांगतो समाजवाद समाजवाद हवाच. खड्ड्यात घाला तुमचा समाजवाद. हुकुमशाही हवी, डिक्टेटरशिप. छे हो, हुकुमशाहीने काय होणार आहे? हे पहा ना, इजिप्त मध्ये काय झालं? अहो डोंगरावर हंटर मारल्याशिवाय ही लोक काही सुधारणार नाही. मारा लोकांच्या डोंगरावर हंटर मारा. तुमच्या डोंगराचं काय? हो, साधी राष्ट्रीयत्वाची भावनाच नाही उरली हो. या भाषावर प्रांताच्या रचनेमुळे सगळा घोटाळा होऊन बसलेला आहे. शहाणे आहात. हा. मातृभाषेत शिक्षण हवे. हा. ऑल एज्युकेशन मस्ट बी इन द मदर टंग. आधी इंग्रजी हटाव. अहो, त्याआधी इथली गरिबी हटाव. अहो, त्याआधी इथली गर्दी हटाव. काय बेसुमार लोकसंख्या झाली हो. लोकसंख्येचा नुसता भाऊ आहे हो. हा, लोकसंख्या ही मुळी समस्याच नाही. हा, समस्या नाही. हा. अहो हे वाचा, काय? पुढच्या 5 वर्षात हा. 50 कोटींनी लोकसंख्या वाढेल. हा. आता इतक्या लोकांना खायला कोण घालणार? हम्म. अरे जो तोंड देतो तो तोंडात घालायला घास दिल्याशिवाय कसा राहील बरं? सकळ जीवांचा करी तो सांभाळ. तुझं मोकलील ऐसे नाही. हा. देवावरची ही श्रद्धा उडाली. ह्याच तुमच्या अंधश्रद्धेमुळे ना सगळा घोटाळा झाला आहे. बघा तेव्हा नुसतं आपला दैववाद दैववाद. अहो आणि तुमचा समाजवाद साम्यवाद म्हणजे नक्की तरी काय हो? नुसती वटवट कर. करंटे झाले सारे जो तो बुद्धीच सांगतो. कामं करायला नको. आज इथे संप, उद्या तिथे संप. आज हे बंद, उद्या ते बंद. वरचे काय घोषणा काय, वेळ नाही अवेळ नाही. हो, अहो काल दुपारी मिनिटभर शांत झोप नाही हो. हो, काल ऑफिसला गाडी मारली वाटतं तुम्ही. हो कॅज्युअल लिव्ह शिल्लक होती. हा. संपवली नाही तर फुकट जाते. हो, बरोबर. हे बरं तुमचं. तुम्ही मला दांड्या हा. आणि मग लोकांना नावं ठेवा. हा काम करीत नाही, तो काम करीत हा. नाही. तुम्ही काल दांडी मारल्यामुळे हे बघा तुमचे सगळे पेपर्स मला साहेबांनी उपसायला लावले. हा, असू दे असू दे. तुम्ही दांड्या मारतात तेव्हा आम्ही नाही का उपसर तुमचे पेपर्स. ठीक आहे. हा. शी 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 शी. काय करू? हे वाचा. शी, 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 शी. उंटणखान्यात सुशिक्षित मुली सापडल्या. शी. बघू. हा बघा मतळा. उंटणखाना मुली सुशिक्षित पोलीस अटक. धार्मिक शिक्षण नाही हा. म्हणून पावित्र्य नाही. बरं. पावित्र्य नाही म्हणून चारित्र्य नाही. आणि चारित्र्य नाही म्हणून हे असं सगळं आहे. आधी चारित्र्य सुधारा. अहो कसला आलंय चारित्र्य? सर्वात जास्त जर अनितीचे भयंकर प्रकार घडत असतील तर ते तुमच्या धार्मिक क्षेत्रात. अहो हल्ली आणि ऑफिसात ना काय चाललंय? या पोरी नोकरी करायला लागल्यापासून ना अहो या बायकांना नोकरीच देता कामा नये. ते काम करत नाही आणि बाकीच्यांचं लक्ष लागत नाही त्यांच्यामुळे. काय? अहो नीती का फक्त बायकांनीच बिघडवली आहे? हा. आता एकटी बाई स्वतःची नीती कशी का बिघडवेल? आता उद्याची फालतू वटवट करू नका बघा तुम्ही. अहो पण पोरींनी ऑफिस मध्ये यावंच तरी कशाला? तापलेला तवा आणि लोणी एकत्र आलं की लोणी विरघळणार. अहो मग सुशिक्षित स्त्रियांची समस्या सोडवणार कशी ते सांगा. अहो आधी सुशिक्षित पुरुषांची समस्या सोडवा. चूल आणि मूल हे स्त्रियांचं कार्यक्षेत्र. विसरा. हा. हा विसरा आता. गेला तो जमाना. हा. हल्ली स्त्रिया सर्व क्षेत्रात आघाडीवरती आहेत. हो, म्हणूनच तुम्ही त्यांच्या पिछाडीवर असता. दात काय करताय? आम्ही काय तुमच्यासारखे चोरून नाही बघत पोरींकडे. आम्ही आपलं बघा सरळ सरळ बघतो. त्याला निर्लज्जपणा म्हणतात. आणि तुम्ही जे करता त्याला ढोंग असं म्हणतात. आता ढोंग करण्यापेक्षा निर्लज्जपणा कधीही बरा. अहो निर्लज्जपणा करण्याची आपल्यावरची जबाबदारी मुलींनी स्वतःच्या अंगावर घेतली आहे. हल्लीच्या पोरींच्या अंगावरचे कपडे पाहिलेत म्हणजे हल्लीच्या पोरींच्या अंगावरचे कपडे दिसतात तुम्हाला? हे पहा, पोशाख ही व्यक्तिगत आवड आहे. हा वैयक्तिक स्वातंत्र्याचा प्रश्न आहे. अरे पण उदाहरणार्थ मिनिस्कर्ट. म्हणजे काय? अहो मिनिस्कर्ट म्हणजे काय? अहो म्हणजे मोठ्या बायकांनी घालायचं आखूड जमलं. अहो पण मी बघता कशाला झेपत असेल तर. अहो आता डोळे तर पुढून घेता येत नाही ना मुसरेकर. हे पहा, अश्लीलता ही पाहणाऱ्याच्या डोळ्यात असते बरं का. असं अश्लीलताही पाहणाऱ्यांच्या डोळ्यात असते हा. आणि उघड्या गळ्यात नसते. स्टेशन कुठलं आलं? चिंच पोकळी. ते बघा सिनेमाचं पोस्टर. बघू. शी, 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 शी. बघू. त्यात काय एवढं? अहो, त्यात काय काय एवढं उघडं शरीर बघून त्यात काय काय त्यात एवढं? सांगू? सांगा. शुद्ध फसवणूक. अहो रोज
रोज हे पोस्टर बघतोय लोकल मधून येता जाता हं. म्हटलं आहे तरी काय हा सिनेमा म्हणून का गेलो म्हणून काय झाली माझी वाटतं? भाऊ पुढे काय ते सांगा. शुद्ध फसवणूक. हा, अहो पोस्टरवरच ही अशी फक्त उघडी. बर. सिनेमामध्ये थ्रू आउट अंगभर कपडे घालून नाचले पाण्यात गेले पैसे. बरं झालं तुम्ही सांगितलं ते. मी पण जाणार होतो उद्या सिनेमाला. कसले पैसे? तुम्ही राहू द्या तुम्ही. हा. शुद्ध कला म्हणजे काय हे तुम्हाला कधीही कळणार नाही. हो हो हो. अल्दास साचले वाचले का? वाचले? हो आम्ही ऑफिसात काम करायला जातो. फायलीत दडवलेल्या कादंबऱ्या वाचायला नव्हे. कादंबरीवरून आठवलं. अहो, परवाच एक कादंबरी उघडली आणि त्यामध्ये पहिला शब्द हा काय नंतर हे वाक्य काय सांगताय काय हा आणि हे वर्णन काय काय नाव काय कादंबरीचं? हे आहे तुमच्याकडे? पण ती आपल्या ऑफिस मधली टायपिस्ट पोरगी काय नाव तिचं? सिल्व्या फर्नांडिस? हा सिंद्रा फर्नांडिस. ती गरीब आहे बिचारी. का गरीब का हो? तिथं घालते ना मिनी स्कर्ट. घालून द्या मुलीस कर. आपण ही सिल्व्या फर्नांडिस काय वाचते म्हणून लंच टाइमला तिचं ड्रॉवर म्हणून पाहिलं तर बायबल निघालं हो. पण ती आपल्या ऑफिस मधली ती दुसरी फटाकडी नाव काय तिचं? मीना मोंडकर? हा मीना मोंडकर. अहो, ती हे वाचत होती. हो का? मी म्हंटल अहो मीनाबाई तुम्हाला हे वाचवतं तरी कसं हो? तर ती मला हे म्हणाली हो. हा. काय तुमचं मगापासून कानात कुजबूज चाललीये? हा. एकदम शुद्ध मध्यमवर्गीय भ्याडपणा बघा. असं करत जाऊ नका. तुम्ही थांबा हो. पण ते मीनाचं आणि आपल्या साहेबाचं जमलंय म्हणे. अहो, जमलंय. हा. साहेबांच्या मिसेस घटस्फोट घेणार आहेत म्हणे. हो काय काय सांगताय? म्हणताय काय? काय म्हणता म्हणजे आय नो इट स्ट्रेट फ्रॉम द हॉर्सेस माउथ. म्हणजे काय साहेबांनी तुम्हाला सांगितलं? अहो साहेब कशाला सांगतोय? हं? साहेबांच्या मिसेसनी साठे साहेबांच्या मिसेसला सांगितलं. बरं. मिसेस साठ्यांनी मिसेस घाटांना सांगितलं आणि तिथून कुठून तरी आमच्या मिसेसला कळलं आणि तसं मला. अहो हॉर्सेस नाव काय म्हणताय? मिसेस नाव मराठी. हो. हे काय झालं ते सांगा. पुढे काय मीना मोंडकरला साहेब पुन्हा पुन्हा कसलं डिक्टेशन देतो कळलं का देशपांडे? अरे, ही मीना एकदम वस्ताद निघाली. जोशाच्या पैशात सिनेमा, विशाच्या पैशात नाटक, भेंड्याच्या पैशात आईस्क्रीम, शेंड्याच्या पैशात साडी आणि स्वयंवराचा पण जिंकला आपल्या साहेबांनी. यालाच म्हणतात हौसे मुक्ता मेली मग केला कलकलाट